गायीच्या नावावेल्यान ओळखला होता त्या प्रदेशान गायीची ही दुर्व्यवस्था, गायीची ही अशा पद्धतीचे अधपतन हे आम्ही खंयच्या आधाराचेर सहन करून घेवपाक जाय? म्हाका दिसता की आम्ही सगळ्यांनी त्या दृष्टीन एक एक पाऊल मारपाची गरज आसा. कायदे आसात, कायद्यांची जे जे कितें तातूंतल्यान प्रावधान केल्लें आसा, तातूंत योजना आसा ती जातली. पण आम्ही जर समर्थ असत, आम्ही जर ताठपणान उभे राहत, जे काही संस्था हांगासर गायीच्या संवर्धना खातीर रक्षणा खातीर प्रयत्न करतात तांकां हातभार लायत, तांच्या बाजून उभे रावत, जाल्यार खंयच्या शासनाची हांगासर छाती असा की गायीच्या संवर्धनाक हात लावून कुशी घडोवपाची? आमची हांगासर ताठपणान उभे रावपाची गरज असा. लहान मुलासाठी पोषणासाठी अत्यंत गरजेचं आहे. पण समजा दैवयोगानं आईचं दूध जर मिळालं नसेल तर त्या बालकासाठी गायीचं दूध द्यावं असं म्हटलेलं आहे. आणि या गायीच्या दुधावर त्या बालकाचं पोषण होत असतं. या दुधामध्ये अशी शक्ती आहे की या शक्तीच्या बलावर मनुष्य बलवान होतो, शक्तिवान होतो, त्याचप्रमाणे बुद्धिमान होतो, विचारवंत होतो. यासाठी लहान मुलांना नेहमी जर दूध पात्र असेल तर त्याची बुद्धी वाढली जाते आणि त्या बुद्धीच्या बळावर उत्तम ज्ञान तो संपादन करू शकतो. पंचगव्याचं महत्व कोणतेही धर्मकार्य असेल, देवकार्य असेल तर या वेळेला त्या ठिकाणी असणारी आपली गुरुजी आपल्याला पंचगव्य देतात आणि त्याच्यासाठी एक मंत्र म्हटला जातो, यत्वगस्ते गतं पापे देहम तिष्ठत मामके प्राशनात् पंचगव्यस्य धक्त्यात् निर्विवेदनम्.